सांग रे तू कुणाच पण येशील दादा आता किती सांगास होती बाकी सांग होता सांग भाऊ हुशार काय हुशार बोल सांग रे दादा आजी ते मरे काजर काजा बाबू हा अजून केले किती ह्याची असं तू काजा बस होत आहे अरे तू अजून येतो लिलीपूट आहे मरे हा हाऊ नको आता बुरक्यान किती ते ह्याची असं काजा बस होत आहे शी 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 बाबा ते बऱ्या सोकऱ्या बऱ्या मला एक सांगू कोण ते चिवडू दादा तू जोडा बिना काय जोड सारखं पीठ पिठा मरे रान पापी बोलता मरे हा वय दादा लगे सरकाटेल कित लागत रे हीच सांगते बाबा लगे आतयलो आम्ही तू सारखं तोंड आलू चाट मरे बाबा लगे रे चाट मसाला बांगड्या लायला होय. नो बारबो सोस बांगडे बी खावा हीच दिसता सांगते रे हा स्टोरी कित सांगत रे ते बाय स्टोरी आणि सांगता ओय आणि लगे गोपाळ स्टोरी होय. ऐकली नो ठाकून नीट पडसा हीच सांग रे तू ओय कोण ते सोकऱ्या बऱ्या बाबा एक सांगू ते चोळ कोण तुम्ही श्यामाई किस सांग रे हाय साई बाबू गोश अरे तू जेल किती अरे ती श्यामा आहे मरे तू गेली आणि तू तो लिली पोडा म्हणतात हे को खाता बसता ना हे कशे जापा ना हे चित ना तू कशे जापा ना जाता रे ना जापा ना म्हणे जापा ना जाता रे ना जापा ना ते कशे जापा ना अरे तुगे श्यामा आहे मुगे माय मरे ती दादा नाके एक सांगू किती बाबा तू मगे मामी को का जागा ना हाय साहेबा साहेब बाबू गोश